असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी स्त्रीला पुरुषाची साथ मिळते, पण छायाताईंना मात्र शेळ्यांची साथ होती. अपुरं राहिलेलं शिक्षण, गरिबाघरी लग्न, चरितार्थ चालवण्यासाठी दुसऱ्या गावी भटकंती, नवीन गावात बटाईने घेतलेली जमीन आणि त्यावर केलेले अपार कष्ट, तिघा मुलांचं शिक्षण, अशी एकापेक्षा एक कठीण आव्हानं. पण छायाताई हार मानणाऱ्या नव्हत्या. त्या प्रत्येक संकटाला खंबीरपणे सामोऱ्या गेल्या. छायाताईंचा हा संघर्षमय प्रवास म्हणजे ध्येय, चिकाटी आणि आत्मविश्वासाची जिवंत कहाणी आहे. त्यांच्या जीवन प्रवासातून हजारो लोकांना नवीन प्रेरणा मिळते. चला जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात त्यांचा हा अद्भुत प्रवास. माझं माहेर येवल्यात मूळ गाव अनकुटे. गरीब परिस्थितीमुळे मला शिकता पण नाही आले. मला त्याची जाणीव म्हणजे खंत राहिली का मला शिकता नाही आलं. फक्त 10वीपर्यंत शिक्षण झालं. कलरमुळं लवकर नवरा भेटत नव्हता, मग दिलं असं गरिबाच्या हाती करून आईवडिलांनी. नवऱ्याला शेती पण येत नव्हती, विहिरीची कामं करत होते. मग इकडं त्या गावाला म्हणजे गंगाच्या बाजूला विहिरी नसल्यामुळे इकडं विहिरी खांदायला आली. मग ती विहिरी खांदता मग असं लोकांचं क्षेत्र धरलं वाट्यानं. त्यांच्या विहिरीच्या पैशावरच माझं खरं उदरनिर्वाह चाललं होतं. कारण शेतीचं मला इन्कमच भेटला नाही, कारण शेतीला कधी खतं नव्हती आणि त्यांचं म्हणजे गवतं गोळी खूप जास्त होती, काटे कुठेच होते. करता करता त्यांचं त्याच्यातच जात होतं आणि त्या लोकांना खंड द्यावा लागत होता 65,000 हजार रुपये मला वर्षाला. मग तर तेवढं पिकवायचं, निम्म पिकात घालायचं आणि निम्म त्या लोकांना द्यायचं. मग माझ्यापर्यंत काहीच राहत नाही, फक्त मी इथं राहत होती. नंतर मला ती वावरवाली म्हणे वावराला शेणखत लागतं, गाई घे. मग तिनं मला मदत केली. मग काही गाईंनी अशा छोट्या छोट्या 10-10 हजाराच्या मी गाई घेतल्या. त्याच्यावर मग त्या गाईंचे पिल्लं मोठे केले, 12 गाई केल्या. पण जो चाऱ्यात खर्च दूध येत होतं ना, त्या दुधाचा खर्च चाऱ्यात घालायचं, त्यांच्या दवाखान्यात घालायची, मला शून्य राहत होतं. फक्त शेण शिल्लक राहत होतं. शेण काय त्यांच्या शेतीसाठी. मग काही म्हणजे मला चान्सच राहिला नाही का मी प्रगती करील म्हणून कुठं. कालांतरानं मला रंबा चॅरिटेबल आणि युवमित्राशी निगडीत काही व्यक्ती भेटल्या. त्या व्यक्तीकडनं मार्गदर्शन भेटलं. त्यांनी समजून सांगितलं की शेळ्यांपासून तुमचं उपजीविका साधन होईल. मला तिथं काहीतरी आशेचा किरण वाटला. कमी या 4 शेळ्यांतून जर काहीतरी इस्टेट कमीत असले किंवा मालकीन होत असले तर करायला काही अडचण नाही. मी त्यांच्या महिन्याला मीटिंग अटेंड करत गेले, त्यातून घेत गेले. बाहेर 2-3 ठिकाणी जाऊन आले तर शेळ्यांच्या जाती पाहिल्या. असं वाटायला लागलं की मी पण करावं वाटतं त्यातून. नंतर मला कळायला लागलं की जर आपण एक गाई सोडून 10 जर शेळ्या घेतल्या आपण तर 10 शेळ्यांमध्ये मला काही होईना लाख रुपये उत्पन्न निघू शकतं सर. त्यांना आजार पण नाही. थोड्याफार फिरवल्या, नाही फिरवल्या तरी कवळीभर चारा टाकलं तरी त्या तग धरून राहतील. तशा गाई कवळीभर चाऱ्यावर नाही राहू शकत माझ्या. मग मी त्या गाई विकून टाकल्या सर आणि शेळ्या वाढवल्या. 4 शेळ्यांच्या 60 शेळ्या केल्या. त्या शेळ्यां माझं पोरांकडे लक्ष एवढं त्या शेळ्यांकडे लक्ष लागायचं. ती कंपनीची माझी एक, मी कंपनी खोलू शकते आणि मालक होऊ शकते. त्या शेळ्यांपासून मला इतकं भेटलं का आज जमिनीचं सुद्धा पोत माझं सुधारलेत. त्या गांडूळ खत निर्माण केलं मी. त्या गांडूळ खतापासून स्लरी विकली. त्या स्लरीतून पण माझा बाजारहाट झाला, शेतीला उपयोग झाला. ते गांडूळ खतातलं जे गवताचं तण आहे बी, ते गांडूळ खाऊन घेत होते आणि शेतीत आज गवत पण नाही सर माझ्यावाले. लोक 4-4 वेळा निघते, मी एकदा पण निघत नाही सर. त्याच्यावरच माझं उपयोग चाललंय सर. जरा स्थैर्य लाभतंय असं वाटत असतानाच मुलीला झालेला ब्लड कॅन्सर सारखा भयानक आजार. मुलीला ब्लड कॅन्सर झाला. मग ती म्हणजे मी शाळेत घातलं होतं तिला. 2 महिने राहिली. नाशिकला ती सरकारी दवाखान्यात गेली. तिथं तिचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले की ती ब्लड कॅन्सरनी ग्रासित झाली म्हणून. पोरं लोकांना होती नाही, मला झाले पोरं तर त्यात ह्या गरीब परिस्थितीमुळे पोरं मरून जातील असं वाटायला लागलं सर मला. पण माझं शेळ्या होत्या सर. मग म्हणलं तिची ट्रीटमेंट तर करायची, प्रवाराला न्यायचं होतं तिला. मग 4 पाठी होत्या माझ्या लागणीच्या, त्या 8-8 हजाराला मी त्या दिल्या. त्याचे 40,000 रुपये आले सर मला 5 शेळ्यांचे. मग तेच 40,000 रुपये घेऊन तिची ट्रीटमेंट केली. 8 दिवस तिथं ठेवली ती. केस पण तिचे म्हणजे शरीरावरची गळत होते. मी असं यूट्यूबला बघितलं का दुधाने काय काय होतं बा असं. चीज तूप हे तर सोडून दिलं. आणि शेवग्याची झाडं मला द्यायला होते आपल्या गोटेकर सरांनी त्यांनी. तर ते शेवग्याची झाडं 10 द्यायला होते सर. त्या फुलांची भाजी आणि पानांची भाजी मी देत राहिली तिला, कंपल्सरी देत राहिली. तिला कटाळा यायचा, कडू लागायची म्हणे, पण देत राहिले. रानभेंडी आणि शेळ्यांचं दूध असं कंपल्सरी तिला सकाळ संध्याकाळ मी अनाशीपोटी देत राहिली सर. छायाताई सांगतात, प्रत्येक संकट काळात माझ्या शेळ्यांनीच मला मदत केली. माझ्या कुटुंबावर एवढं मोठं संकट असताना मला कोणाचाच आधार नव्हता. जेव्हा माझी मुलगी या भयंकर आजाराचा सामना करत होती तेव्हा शेळ्यांमुळेच तिला मानसिक आधार मिळाला. आजारपणाच्या काळात ती घरी असताना
शेळी पालनात रमली आणि या जर्जर आजारातून बाहेर पडण्यास तिला मदत झाली. मग 6 महिन्यांनी आम्ही टाटाला नेल्यावर मग त्यांनी परत ट्रीटमेंट केली तिच्यावाली. तर बोन मॅरो काढला तर त्याच्यात पूर्ण निगेटिव्ह आली सर. ते म्हणे तिला कॅन्सर नाही राहिला म्हणे. आजपर्यंत शून्यात होते, पण माझ्याजवळ साधन होतं सर शेळ्यांचं. मी डगमगणारी बाई नव्हते. त्या शेळ्यांमुळं मी आज स्वतःचा पायाची उभी आहे. आज स्वतःचं 1 एकर जमीन घेतली सर 25 लाख रुपयाला. आज माझ्या शेळ्यांमुळेच आहे आणि मी मरेपर्यंत शेळ्यांना विसरणार नाही. मी आज 5 शेळ्या ठेवल्या तर त्या 5ही गाभण आहे. आज त्या 5मधून 2-2 होतील. अजून दिवाळीनंतर त्या 15 शेळ्या होणार आहे मला माहिती. म्हणजे मी परत मुलीच्या लग्नाला 4-5 लाख रुपये जमा करू शकते. कोणाकडे भीक मागणार नाही सर लग्नाला. तेव्हा नाही मागितलं ना, आत्ता पण नाही मागणार सर. मी युवा मित्राच्या परिवारानं मला जे दिलंय दैवी शक्तीच झाली म्हणायची. त्याच्यानुसार पोरगी नीट पण झाली. आज ती कामाला लागली ना. आज दुसरा मुलगा 12वी सायन्स करतोय.